नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनल दररोज नवीनवर। तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो, आणखी एक नवीन लेटेस्ट भरती घेऊन आलो आहे। तुम्हाला सांगितले कोणती लेटेस्ट भरती निघेल सर्वप्रथम माहिती आमच्या चॅनलमध्ये असते मित्रांनो। तर बघा मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालता लवकरात लवकर मित्रांनो, तुम्ही जर आमचे चॅनल नवीन असाल तर सबस्क्राइब बटनला प्रेस करून द्या मित्रांनो। आणि मित्रांनो, बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं आहे मित्रांनो। आणि आणखी एक मित्रांनो, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही मित्रांनो। व्हिडिओ लाईक करून द्या आणि मित्रांनो सबस्क्राइब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं असतं मित्रांनो। बेल आयकॉन नाही दाबली तर नोटिफिकेशन मिळणार नाही। तर आवर्जून सांगतो, सबस्क्राइब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं असतं। आताच करून द्या मित्रांनो, कारण नंतर वेळ मिळणार नाही। चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत। तर बघा मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन नोकरीची माहिती घेऊन आलेलो आहे। तर बघा मित्रांनो, ही जो भरती निघाली ती भरती अशी मित्रांनो, बघा राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर्स लिमिटेडमध्ये विविध पदांची भरती निघाली। तर इथे पाहू शकतो तुम्ही, टोटलमध्ये बघा 28 जागांसाठी भरती निघालेली आहे। पदाचे नाव आणि तपशील डिटेलमध्ये माहिती तुम्हाला आपल्या चॅनल दररोज नवीनवर मिळत असते। तर आता आपण इथे डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत। तर बघा, आपल्याला इथे दिलेलं आहे पद क्रमांक, पदाचे नाव आणि पदसंख्या। स्टेप बाय स्टेप आपण माहिती पाहणार आहोत। पद क्रमांक 1 मध्ये आपल्याला पदाचे नाव आहे बघा ऑफिसर फायनान्स आणि पदसंख्या 12। पद क्रमांक 2 मध्ये पदाचे नाव आहे डेप्युटी मॅनेजर IPD आणि पदसंख्या 2। पद क्रमांक 3 मध्ये बघा पदाचे नाव आहे असिस्टंट ऑफिसर फायनान्स आणि पदसंख्या 12। पद क्रमांक 4 मध्ये पदाचे नाव आहे मॅनेजर लीगल आणि पदसंख्या 1। पद क्रमांक 5 मध्ये पदाचे नाव आहे डेप्युटी मॅनेजर लीगल आणि पदसंख्या 1। म्हणजेच बघा मित्रांनो, टोटल मिळून 28 जागांसाठी भरती निघालेली आहे RCFL मध्ये। आता शैक्षणिक पात्रता बघा, शैक्षणिक पात्रता SC ST 5% गुणांची सूट, SC ST प्रवर्गासाठी 5% गुणांची सूट देण्यात आलेली आहे। आता बघा, पद क्रमांक 1 साठी CA/कॉस्ट अँड मॅनेजमेंट किंवा 60% गुणांसह BCom सह MBA MMS पाहिजे। दुसरं म्हणजे 2 वर्षाचा अनुभव पाहिजे। तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता। SC ST प्रवर्गासाठी 5 वर्षाची सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे। आता पद क्रमांक 2 साठी बघा, पहिलं म्हणजे 55% गुणांसह MBA किंवा MMS पाहिजे। दुसरं म्हणजे BSc पाहिजे केमिस्ट्रीमधून किंवा BE BTech किंवा BSc केमिकल आणि तिसरं म्हणजे 8 वर्षाचा अनुभव पाहिजे। तर तुम्ही पद क्रमांक 2 साठी अर्ज करू शकता। आता पद क्रमांक 3 साठी बघा, शैक्षणिक पात्रता पहिलं म्हणजे 55% गुणांसह BCom पाहिजे आणि दुसरं म्हणजे 3 वर्षाचा अनुभव पाहिजे। तर तुम्ही पद क्रमांक 3 साठी अर्ज करू शकता। आता पद क्रमांक 4 साठी बघा, पहिलं म्हणजे विधी पदवी पाहिजे आणि दुसरं म्हणजे 12 वर्षाचा अनुभव पाहिजे। तर तुम्ही पद क्रमांक 4 साठी अर्ज करू शकणार। पद क्रमांक 5 साठी बघा, सेम शैक्षणिक पात्रता लागणार आहे, फक्त वयाच्या अनुभवाची अट जी ती कमी आहे। तर बघा, पहिलं म्हणजे विधी पदवी पाहिजे। पद क्रमांक 8 साठी शैक्षणिक पात्रता पहिलं म्हणजे विधी पदवी, दुसरं म्हणजे 8 वर्षाचा अनुभव पाहिजे। तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता। वयाची अट बघा, SC ST प्रवर्गासाठी 5 वर्षाची सूट आहे, OBC प्रवर्गासाठी 3 वर्षाची सूट त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे। आता पद क्रमांक 1 साठी बघा, पद क्रमांक 1 साठी 30 वर्षापर्यंत आहे, पद क्रमांक 2 साठी 36 वर्षापर्यंत वयाची अट आहे, पद क्रमांक 3 साठी 30 वर्षापर्यंत आहे, पद क्रमांक 4 साठी 40 वर्षापर्यंत वयाची अट आहे, पद क्रमांक 5 साठी 35 वर्षापर्यंत वयाची अट असणार आहे। नोकरीचे ठिकाण बघा मित्रांनो, नोकरीचे ठिकाण संपूर्ण महाराष्ट्र असणार आहे, संपूर्ण महाराष्ट्रात नोकरीचे ठिकाण असणार आहे। आता फी बघा, फी जनरल OBC आणि EWS प्रवर्गासाठी 700 रुपये, SC ST PWD प्रवर्गासाठी फी नाही आहे। ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे बघा 27 ऑगस्ट 2019, 27 ऑगस्ट 2019 ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख त्या ठिकाणी आहे मित्रांनो। आता तुम्ही इथे पाहू शकता, भरलेले अर्ज पोस्टाने पाठवण्याची शेवटची तारीख आहे 3 सप्टेंबर 2019 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत। भरलेले अर्ज पोस्टाने पाठवण्याची शेवटची तारीख आहे 3 सप्टेंबर 2019 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत। अर्ज पोस्टाने पाठवण्याचा पत्ता बघा, लिहून घ्या। द ऑफिस ऑफ DY जनरल मॅनेजर HR कॉर्प, राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स लिमिटेड, 2nd फ्लोर, रूम नंबर 206, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग, चेंबूर, मुंबई 400074 या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे। तर बघा मित्रांनो, यामध्ये नक्की अर्ज करा आणि या सुवर्णसंधीचा लाभ घ्या। तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा। आमच्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लवकरात लवकर आमच्या चॅनलवर मिळत राहील। तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन नोकरीची माहिती घेऊन। तोपर्यंत धन्यवाद।